Dr. Sanjay Upadhye is a writer, philosopher, thinker, and actor. He has composed poetry for kids titled Indemauchi Gaani. He has also composed 25 songs based on Bhagavad Gita titled Geet Bhagwad Geeta, which is presently in its 6th edition. Dr. Upadhye has scripted Marathi television serials, film stories, lyrics, as well as worked as a column writer for a Marathi newspaper. He has also directed cultural shows for the handicapped, worked as a choreographer, and has performed more than 1500 shows in over 15 countries till now. With an immense contribution to various social causes, he has been one of the greatest philanthropists till date. He is well known for his inspirational discourses titled Gappasthak and Prasanna. He was recently honored with the Shrimad Bhagavad Gita Bhashyakar Puraskar presented to him by the MIT World Peace University. कवी ग्रेस नागपूरचे, त्यांची कविता आहे, मन कशात लागत नाही अदमास कशाचा घ्यावा. मन कशात लागत नाही अदमास कशाचा घ्यावा, अज्ञात झऱ्यावर रात्री मज ऐकू येतो पावा, अशी त्यांची कविता आहे. आणि त्याला श्रीधर फडके यांनी संगीत द्यायला सुरुवात केली, पण श्रीधर फडके म्हणाले त्याच्या पुढच्या कवितेचा अर्थच कळला नाही, म्हणून त्यांनी सुधीर मोघ्यांना ती चाल ऐकवली. मग सुधीर मोघ्यांनी त्या चालीवरती गाणं लिहिलं, जे कदाचित आपल्या सगळ्यांना माहिती असेल. मन मनास उमगत नाही आधार कसा शोधावा, स्वप्नातील पदर धुक्याचा हातास कसा लागावा. त्यातली ही पहिली ओळ, मन मनास उमगत नाही. माझा प्रश्न असा आहे की ही दोन मनं कुठून आली? आधी एकाच मनाचा पत्ता लागत नाही, ते दुसरा कुठून आला तिथे? मन मनास उमगत नाही म्हणजे काय? तर त्याचं शास्त्र असं आहे, असं माझं व्यक्तिगत मत आहे. मी कित्येक वेळा असं बेधडक असं म्हटलेलं आहे, असं म्हणतो आणि मी म्हणतो. कोणी फारशी चौकशी करायला येत नाही, कारण त्यांना भीड असते त्यांच्या ज्ञानाची. पण एक गोष्ट नक्की की आपल्या शरीरामध्ये ज्या बुद्धी आहेत त्या बुद्धींचे पण प्रकार आहेत वेगवेगळे. त्यातले दोन प्रमुख प्रकार आहे, एक आहे मेधा आणि दुसरी आहे प्रज्ञा. त्यातली जी मेधा आहे ही मेधा निसर्गदत्त माणसाकडे असते आणि ती चंचल असते. त्यामुळे आहार, निद्रा, भय आणि मैथून हे जे प्रेरणेतले 4 भाग आहेत, चतुष्टय असं म्हटलेलं आहे. चतुष्ट म्हणजे 4 आणि य अक्षर ते अमर्याद आहे म्हणून चतुष्टय असा तो शब्द तयार झाला. य म्हणजे इन्फिनाईट म्हणून तो चतुष्टय आहे. आहार खायला तर पाहिजेच, किती खातो, किती वेळा खातो, शेवटपर्यंत खातच असतो. ICUमध्ये गेला तरी खायला नाही तर सलाईनमधनं आपण खायला घालतातच. निद्रा, झोप पाहिजे, झोप लागत नाही, झोप लागत नाही, गोळ्या घेतात नाही झोपतात, झोपेचं म्युझिक ऐकतात नाही झोपतात, पण झोप लागते. म्हणजे ती पुन्हा अमर्यादत्व आहे त्याच्या पाठीमागे, ते आवश्यकच आहे. भीती ती पुन्हा टाळता येत नाही, ती अमर्याद आहे. आपल्याला स्वतःच्या मरणाची भीती असते, दुसऱ्याच्या मरणाची भीती असते, म्हणजे भीती कुठेतरी आहेत सातत्यानं, ती काढता येत नाही. आणि चौथा जो आहे मैथून, तो मतलब ते मिथ मधनं तयार होतं. म्हणजे जन्माला ते सुरू होतं नाही, ते तारुण्यात आल्यानंतर सुरू होतं आणि एका विशिष्ट वयानंतर संपुष्टात येतं, मधल्या भागात ते राहतं, पण तेही पुन्हा अमर्यादाच विषय आहे. त्यामुळे चतुष्टय हे प्रेरणेवरती येणाऱ्या गोष्टी आहेत सगळ्या, ह्या शिकवाव्या लागत नाहीत, ते आपोआप येतात. म्हणून प्रेरणेवर जगतो तो प्राणी आणि त्याची बुद्धी तिला मेधा म्हणतात आणि ती चंचल असते. मनी सुरू होणारे अनेक शब्द आहेत जे चंचल आहेत. मर्कट आहे, मीन आहे, मारुत आहे. तसंच मन, तर ते मेधाचं पण एक मन असतं आणि एक मन असतं ते प्रज्ञेचं मन असतं.
ही प्रज्ञा म्हणजे आपण तुम्ही स्थितप्रज्ञ शब्द ऐकला असेल, पण स्थितमेधा असा शब्द कधी नसतो. म्हणून हत्तीचं शिर बघा तसं, तो चार पायावरती जोपर्यंत हत्ती आहे तोपर्यंत त्याचं डोकं सारखं असं हलत असतं. मान तरी हलवतोय, सोंड तरी हलवतोय, कान तरी हलवतोय, डोळे तरी असे सारखंच हलणं चालू, चंचल. त्याला संस्कृतमध्ये शब्द आहे थर्व. थर्व म्हणजे थरथरणारं. ते चार पायावर असतं म्हणून, चतुष्पादावर असतं म्हणून. ते चतुष्पादावरनं काढून जेव्हा द्विपादावरती आलं, म्हणजे मनुष्याच्या शरीरावर आलं, म्हणजे प्रेरणेवरनं निघून जेव्हा ते बुद्धीवरती आलं, त्यावेळेला ते स्थिर झालं. आणि मग त्याचा गणपती येऊन त्याला अथर्व शीर्ष म्हणायला लागले. अथर्व शीर्ष. म्हणून मी अनेकांना सांगतो, पण कोणी म्हणालं कसं डोकं फिरलं जा, त्यामुळे अथर्व शीर्ष म्हण, डोकं जागेवर येईल. त्यामुळे बुद्धीवरती आल्यानंतर स्थिर होण्याची प्रक्रिया आहे. म्हणून स्थितप्रज्ञ. म्हणून अर्जुनही कृष्णाला विचारतो, स्थितप्रज्ञाचं का भाषा, स्थितप्रज्ञाची डेफिनेशन काय, व्याख्या काय. आणि ह्या प्रज्ञेला पुन्हा मन आहे आणि मेधालाही मन आहे. आणि ते ही दोन मनांचं आकलन होणं त्यातलाच सगळ्यात गमतीचा भाग असतो. म्हणजे मला बटाटे वडे खूप आवडतात. माझं वजन होतं 92 किलो वजन होतं माझं. आणि मोठा भाऊ घरात डॉक्टर असल्यामुळे म्हणाला, संजय चांगलं नाही एवढं वजन. मी म्हटलं एक पात्री कार्यक्रम करतो, स्टेजवर काहीतरी सबस्टन्स दिसला पाहिजे, बारीक राहणं काय अर्थ आहे. तो म्हणा, पण तो सबस्टन्स माझ्यासमोर आडवा व्हायला नको असेल तर बारीक हो. म्हणजे काय करू बारीक होण्यासाठी. मला अन्न निम्म कर, 3 पोळ्या खातो तर 1.5 खा, असं त्यांनी मला सल्ला दिला. आणि मोठा भाऊ माझ्यासाठी श्रीराम असल्यामुळे मी त्याचं ऐकलं. लक्ष्मण कसं ऐकायचं तसं ऐकलं त्याचं. 1 महिना गेला मजेत, कमी खातोय कमी खातोय, त्याच्यावरती चर्चा, पुन्हा त्याच्यावरती लोकांकडनं एक प्रतिष्ठेचे कौतुक. आपल्याकडे चालतं ना डाएटवरती कौतुक करतात बा भयंकर. मग ह्याच्या शिबिराला जातात योगासनांच्या, बारीक व्हायला. मग शिबिर आयोजित केलेलं असं ब्युटी पार्लरवाल्याने, योगासनांचं शिबिर. असे अनेक उद्योग चालतात भयंकर. माझी पत्नी पण गेली होती ब्युटी पार्लरने आयोजित केलेल्या शिबिरात. मग आल्यानंतर तिने मला विचारलं, म्हणजे योगासनांचं शिबिर संपवून तू आलीस नाही, विचारलंस माझ्यातल्या फरकाची तुला जाणीव नाही का झाली. योगासनांचं शिबिर संपवून तू आलीस नाही, विचारलंस माझ्यातल्या फरकाची तुला जाणीव नाही का झाली. तुझ्याकडे आपादमस्तक निहाळत मी म्हटलं बाकी सगळं तसंच आहे, फक्त भोवही बारीक झाली. फेशियल फ्री. तसं मी अन्न कमी केलं बारीक होण्याच्या प्रक्रियेमध्ये. आणि एका महिन्याने मला सायन्स स्टेशनवर मुंबईत राहत होतो आणि चक्कर यायला लागली. मला वाटलं बहुतेक हार्ट अटॅकच आला. आता इथे बघा, हे जे मन आहे ते चंचल आहे. अन्न निम्म केल्यानंतरच्या चंचल मेधातून निर्माण झालेलं जे भय आहे, आहार निद्रा भय मैथूनमधलं, ते आहार निम्मा केल्याबरोबर इकडे भयाने ती जागा व्यापली आणि मी स्वतःच ॲडमिट झालो. मोठा भाऊ जेव्हा हॉस्पिटलला अटॅच्ड होता तिथे, मग दादाला शुश्रूषा हॉस्पिटलमध्ये मी जॉईन झालो. डायरेक्ट डॉक्टरांचा भाऊ आला म्हणून त्यांनी मला झोपवलं कॅज्युअल्टी वॉर्डमध्ये. थोड्या वेळाने मोठा भाऊ आला, त्याची राऊंड गेला दिवसाची. वॉचमॅन त्याला म्हणाला, आपके भाई को ॲडमिट किया है. क्या हुआ है? बोलते हार्ट अटॅक है. तर तो भाऊ म्हणाला, त्याला उसको हार्ट नहीं है असं म्हणून त्यांनी सगळे पेशंट चेक केले आणि मग माझ्याकडे आला. आणि मग माझ्याकडे येऊन त्यांनी मला विचारलं, काय झालं संजय. म्हटलं माहिती नाही, भीती वाटते आणि काहीतरी गडबड झाली. तर भीती वाटे वाक्यावरती त्यांनी मला मराठी साहित्यातलं एक वाक्य ऐकून बरं केलं, कुठचंही औषध न देता. तो म्हणाला, संजय भीतीमुळे पोटात खड्डा पडतो की नाही. मी म्हटलं हो, भीतीमुळे पोटात खड्डा पडतो. म्हणाली, खड्ड्यामुळे भीती आहे. काय सुंदर औषध होतं. तो म्हणाले, ह्याच्यावरती मात कर, माणसं सगळी परत जाडी होतात कारण त्या भीतीवर मात करता येत नाही. तो जो पोटात तुझ्या खड्डा तयार झाला आहे निम्मा, त्याच्यामुळे तुझ्या मेंदूत भीती निर्माण होते. त्यातला जो सेटिएट पॉईंट आहे, म्हणजे सॅटिस्फॅक्शनचा जो पॉईंट आहे तो पॉईंट, आणि ॲपिटाईट पॉईंट,
तुला 2 बटाटे वडे पुरत आहेत, पण तुला 6 खाल्ल्याशिवाय चैन पडत नाही. वरचे 4 त्याचे आहेत, मेंदूचे सेटेड पॉईंट्स आहेत. तिथे माझ्या लक्षात आलं की मनाचा व्यवहार असा चालत असणार. म्हणजे प्रज्ञेच्या मनानं मेधाच्या मनावरती अंमल गाजवला की पुढचं काम झालं. आणि ते जमण्याची प्रक्रिया आपल्याला जमली पाहिजे. आणि ही 2 टोकं वेगवेगळ्या पद्धतीनं तुम्हाला अनुभव देत असतात. तुम्हाला ते कळलं पाहिजे. माझ्या नशिबाने 22व्या वर्षीच भगवद्गीतेवरती गाणी लिहिल्यामुळे मला ते कळलं की नेमकी 2 मनं म्हणजे काय. अर्जुनचं एक मन असं घाबरून आहे आणि एक मन मात्र कॉन्फिडंट आहे. द रेअर कॉम्बिनेशन. असं कॉम्बिनेशन परत झालंच नाही जगामध्ये. डिप्रेशन विथ कॉन्फिडन्स, तो अर्जुन आहे. अर्जुन डिप्रेशन विथ कॉन्फिडन्स आहे. याचं कारण तो म्हणतो मी जिंकून काय करू, म्हणजे कॉन्फिडन्स आहे. तो म्हणतो मी लढलो तो तोच जिंकणार, ह्याची खात्री त्याला आहे. म्हणजे धनुर्विद्येच्या कसबामध्ये अर्जुन कॉन्फिडंट आहेच, पण मी जिंकून काय करू त्याच्या पुढचं जे डिप्रेशनचं थॉट आहे ते वेगळं मन आहे त्याचं.